आज आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये रेफरन्स टॅब समजून घ्यायचा आहे। रेफरन्स टॅबमध्ये आपल्याला इन्सर्ट फुटनोट आणि इन्सर्ट एंडनोट हे आपल्याला समजून घ्यायचं आहे। रेफरन्स मीन्स संदर्भ। तुम्हाला एखाद्या वर्डबद्दल तुम्हाला रेफरन्स द्यायचा असेल किंवा एखादा मुद्दा तुम्ही दुसऱ्या पुस्तकातून घेतला आहे त्याचा तुम्हाला संदर्भ द्यायचा असेल किंवा एखाद्या शब्दाचा तुम्हाला अर्थ द्यायचा असेल तर तुम्ही इन्सर्ट फुटनोट आणि इन्सर्ट एंडनोटचा वापर करू शकता। इन्सर्ट फुटनोट आणि इन्सर्ट एंडनोटचा वापर सेम आहे, फक्त ते डिफरन्स काय आहे। समजा मला डिझाईन ह्या शब्दाचा अर्थ मला द्यायचा आहे, मी ते कर्सर ठेवलं आहे डिझाईन नंतर आणि इन्सर्ट फुटनोटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय आलं आहे तर इथं त्याच पेजवरती एक नंबर आला आहे, इथे डिझाईनला एक नंबर आला आहे आणि इथे तुम्हाला त्याच पेजवरती तुम्हाला डिझाईनला इथे एक नंबर आला आहे। त्या शब्दाचा अर्थ तुम्हाला डिझाईन ह्या शब्दाचा अर्थ डिझाईन म्हणजे काय ह्याचा अर्थ तुम्हाला टाईप करता येऊ शकतो। म्हणजे एखाद्या शब्दाचा अर्थ तुम्हाला त्याच पेजवर घ्यायचा असेल तर तुम्ही इन्सर्ट फुटनोटचा वापर करू शकता। समजा कव्हर पेज आहे, मला कव्हर पेज ह्या शब्दाचा अर्थ द्यायचा आहे, मी इन्सर्ट फुटनोटवर क्लिक करतो आहे। काय झालं तर कव्हर पेज हा वर्ड आधी आहे म्हणून एक नंबर दिला आहे आणि डिझाईन हा शब्द तुमचा नंतर आहे म्हणजे कॉम्प्युटर ॲटोमॅटिक ॲडजस्ट करून घेतलं आहे। कव्हर पेज ह्या शब्दाला एक नंबर दिला आहे आणि डिझाईन ह्या शब्दाला तुम्हाला 2 नंबर दिलं आहे। तर कव्हर पेज मीन्स तुमचं प्रोजेक्टचं फर्स्ट पेज असं तुम्हाला टाईप करायचं तुम्ही टाईप करून घेऊ शकता। म्हणजे तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ तुम्हाला त्याच पेजवरती घेण्यासाठी आपण इन्सर्ट फुटनोटचा वापर करू शकाल। म्हणजे प्रिंट आउट काढल्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्या शब्दाचा अर्थ कळला नाही तर त्या शब्दाचा अर्थ काय होतो हे तो नंबरिंग बघून खाली त्याच पेजवरती समजून घेऊ शकतो। समजा मला एखाद्या शब्दाचा अर्थ द्यायचा आहे पण शेवटच्या पेजवर द्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन ह्या शब्दाचा अर्थ द्यायचा पण कुठे द्यायचा मला शेवटच्या पेजवरती। आपल्या फाईलमध्ये पेजेस किती आहेत तर पेज 1 of 6 तुम्ही स्टेटस बार बघू शकता। मला 6व्या नंबरवरती त्या शब्दाचा अर्थ द्यायचा आहे, ऑनलाईन ह्या शब्दाचा अर्थ द्यायचा आहे। आपण इन्सर्ट एंडनोटवर क्लिक करूया। इन्सर्ट एंडनोटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लक्षात आलं असेल तुम्ही 6 of 6 म्हणजे शेवटच्या पेजवरती आलात। ऑनलाईन ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला टाईप करता येऊ शकतो, त्या शब्दाचा अर्थ काय होतो हे तुम्ही देऊ शकता। फर्स्ट पेजवरती आल्यानंतर तुमच्या एक लक्षात आलं असेल ऑनलाईनला रोमन संख्या दिलेली आहे आणि त्या शब्दाचा अर्थ आपण शेवटच्या पेजवरती तुम्हाला टाईप करता येऊ शकेल। म्हणजे तुम्ही रेफरन्समध्ये जाऊन आपण फुटनोट आणि एंडनोटचा वापर सेम आहे, पण एखाद्या शब्दाचा अर्थ किंवा एखादा मुद्दा कोणत्या पुस्तकातून घेतला ह्याचा संदर्भ तुम्हाला त्याच पेजवर घ्यायचा असेल तर तुम्ही इन्सर्ट फुटनोटचा वापर करून तुम्हाला देता येऊ शकेल आणि इन्सर्ट एंडनोटचा वापर करून त्या शब्दाचा अर्थ आपण शेवटच्या पेजवरती घेऊ शकता। आता हे तुम्हाला काय दिलं आहे की इथं बऱ्याच ठिकाणी फुटनोट एंडनोट दिलेलं आहे, तुम्हाला शोधायचे असेल तर तुम्ही नेक्स्ट फुटनोटचा वापर करून तुम्ही शोधू शकता। कव्हर पेजला इथे कर्सर आलेलं दिसेल, नेक्स्ट फुटनोट डिझाईनच्या ठिकाणी मला कर्सर आलेलं दिसेल। तर मला एंडनोट शोधायचं तर इथे ॲरोवरती क्लिक करा, नेक्स्ट एंडनोट तुम्ही बघू शकाल। तुम्हाला नेक्स्ट एंडनोटवरती क्लिक करा, तुम्ही एंडनोटचे ते कर्सर तुम्हाला आलेलं दिसेल। म्हणजे तुम्ही नेटचा वापर करून तुम्हाला फुटनोट एंडनोट शोधता येऊ शकतं। इन्सर्ट फुटनोटने आपण फुटनोट देऊ शकता, एंडनोटने आपण इन्सर्ट एंडनोटचा वापर शेवटच्या पेजवरती त्या शब्दांचा अर्थ देता येऊ शकतो। समजा हे मला डिलीट करायचं नको आहे तर सिलेक्ट करून घ्या। मी सिलेक्ट केल्यानंतर मी कीबोर्डवरून मी डिलीट प्रेस करतो, कीबोर्डवर डिलीट कीज प्रेस केल्यानंतर तुमचा तो मॅटर डिलीट केला जात नाही। म्हणजे तुम्हाला काढायचं असेल तर कसं काढणार, जिथे तुम्ही फुटनोट एंडनोट दिले तिथे सिलेक्ट करून जी संख्या आपण घेतलेली आहे तीच संख्या सिलेक्ट करा आणि डिलीट प्रेस करा। आपण तिथे सिलेक्ट करून डिलीट केलं तर तुम्हाला फुटनोट आणि एंडनोट दोन्ही काढू शकता। तुमचं फुटनोट गेलं दिसेल तर तुम्हाला एंडनोट काढायचं आहे, आपण सिलेक्ट करून घ्या आणि मी डिलीट करतो आहे। डिलीट केल्यानंतर आपण शेवटच्या पेजवर जाऊया, मी स्क्रॉल बारचा वापर करतो, खाली येतं तुम्हाला एंडनोटसुद्धा गेलेलं दिसेल। तर तुम्हाला लक्षात आलं असेल की फुटनोट आणि एंडनोटचा वापर कसा करायचा आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आपण नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया। तोपर्यंत बाय।